नमस्कार. आज मी अळूवडी करून दाखवते. 6-7 मी अळूची पानं घेतली आहे. त्यासाठी आता 1 वाटी चण्याचं पीठ घेतलं आहे. त्यात मी अर्धा चमचा मीठ घालते, अर्धा चमचा साखर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा ओवा, चिमूटभर हिंग आणि अर्धा लिंबाचा रस घालते. आता हे सगळं एकत्र करून घेते. हे बघा, आता थोडे थोडे पाणी घालून घट्टसर पीठ भिजवून घेते. इथे अजून थोडं पाणी घालते. हे बघा, या पद्धतीने पीठ भिजवायचं. आता पीठ तयार आहे. आता मी अळूचं पान घेते. आता त्याला उलट्या बाजूने पीठ लावून घेते. छान सगळीकडे पसरवून द्यायचं. हे बघा, या पद्धतीने पीठ लावायचे. आता दुसरं पान घेते, ते विरुद्ध दिशेने ठेवते. याला देखील पीठ लावून घ्यायचं. हे बघा, आता अजून एक पान घेते, त्यालाही पीठ लावून घेते. असं मी आता सगळ्या पानांना पीठ लावून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, आता छान तयार झालं आहे हे सगळं पीठ लावून पानं. आता आपण याचा रोल करूया. असं घट्ट रोल तयार करायचं आहे आणि पीठ असं वरूनही लावून घ्यायचं. हे बघा, असा घट्ट रोल तयार करायचा. हे बघा, आता रोल तयार झालाय. हे बघा असा. आता मी कढईत पाणी उकळायला ठेवले. छान उकळी आली आहे. त्यावर मी आता स्टँड ठेवते. चाळणीला पण तेल लावून घेते. हे बघा, चाळणी आता कढईत ठेवते. आता चाळणीत मी रोल ठेवते. बघा, अशा पद्धतीने ठेवायचं आणि वरतून घट्ट झाकण लावायचे आणि 15 मिनिटं रोल तयार होऊ द्यायचं आहे. हे बघा, आता 15 मिनिटं झालेली आहे. बघूया आपण तयार झाला आहे की नाही. हे बघा, आता छान तयार झाला आहे. पीठही छान शिजले. आता मी थंड करून हा काढून घेते. आता आपण ह्याच्या वड्या पाडूया. हे बघा, अशा पद्धतीने. हे बघा किती छान वड्या पडत आहे. असं मी आता सगळ्या वड्या पाडून घेते. हे बघा, आता रेडी आहेत आपल्या वड्या. आता आपण याला शॅलो फ्राय करूया. तव्यावर तेल टाकते मी 1 चमचा. त्यावर मी 1 चमचा तीळ घालते
आणि ते आता शॅलो फ्राय करूया आपण. हे बघा किती छान वड्या तयार झाल्या आहे, खुसखुशीत. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडतील. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. थँक्यू.